कर्नाळ मौजे डिग्रज भागातील अवकाळी पावसाने झालेल्या द्राक्ष बागा आणि इतर पिकांच्या झालेल्या नुकसानीची आमदार सुधीर गाडगीळ यांनी पाहणी केली आहे. अवकाळी पावसामुळे झालेल्या कर्नाळ मौजे डिग्रज भागातील द्राक्ष बागाबरोबर इतर पिकांचे आमदार सुधीर गाडगीळ यांनी पाहणी केली. यावेळी राजाराम कदम, राजाराम मिसाळ, प्रदीप माने, यशवंत पाटील या शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन त्यांच्या पिकांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी केली. तसेच या सर्व शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्यात. यासंदर्भात जिल्हाधिकारी यांना अतिवृष्टीने नुकसान झालेल्या पिकांचं तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसेच मिरज तालुका कृषी सेवक अधिकारी रुपाली हाऊसमाणी आणि तलाठी कल्लनवार यांना तसेच संबंधित कृषी अधिकाऱ्यांना ज्या ज्या पिकांचे नुकसान झाले त्या सर्व पिकांचे पंचनामे लवकरात लवकर करावेत असे सांगण्यात आलं आहे. इन्फेक्शन सगळं म्हणजे ही झालेलं आहे, ह्याला ह्याला काहीतरी राहत नाही ते परत अक्षरशः ते आत आपल्याला माराही ना औषध. हा देठ कुजलाय बघा, देठ कसा काळपट पडलाय का, हा देठ काळपट पडला म्हणून तिरंडा त्याच्यात घ्यायच तिने त्या दोन टेस्ट करून नाही तरी सांगू सांगता येत नाही. मारायला बारक्या माणसाने मार लागते न मागे धरायचं ते ह्याला लावलाय सगळं. तर मग आम्ही काय करायचं, काय तुमचं धोरण काय? नाही यादीच लावली असं होऊ शकत नाही. राजाराम आमची नाव नाहीत, काकाने काल यादी बघितली. काका तुम्ही बघितली हे डिग्रजातील क्षेत्र येते राहायला हे कर्नाळचे अवकाळीत घाला आता राहू तिथे महापुराचा अवकाळीत नाही खरं ते सालक साहेब तुमचे म्हणते ना ते मला राग आला त्यांना दोन मिनिटं मला मला शेतकऱ्यांना कसं बोलायचं आमचं ऐकून घ्या आणि ह्यांची चर्चा की महापूर हे असलं काय तुम्ही एक लेटर देते ना असलं काय कोण आणि सगळीकडे चालू आहे. बोलो बोलो मी पाठवतो सोडा माझ्याकडे. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ शिवाजी रोड मिरज.